ग्रामीण पोलिसांच्या बिनतारी संदेश विभागात कार्यरत फौजदार माधव राखेलकर यांचा गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सुनील बोंदर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ग्रामीण पोलीस दलात बिनतारी संदेश विभागात सुनील बोंदर हे पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे सहकारी म्हणून फौजदार माधव राखेलकर कार्यरत आहेत. 26 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 दरम्यान राखेलकर कार्यालयात कामकाजात व्यस्त असताना पोलीस निरीक्षक सुनील बोंदर त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी गालावरून हातानं चापट मारून माझा गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी फौजदार राखेलकर यांच्या फिर्यादीनुसार सदरबजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 303, 533, 533, 504, 506 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सदरबजार ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरसिंग अंकुशकर यांनी दिली. त्या अनुषंगानं त्यांना काही थोडं बरे वाईट बोंदर यांनी बोलले होते, त्याच्यासाठी त्यांनी ORसाठी रायखेलकर PSI यांनी ORसाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर ग्रामीण श्री पाटील साहेब यांच्याकडे अर्ज दिला होता. आणि ते अर्ज दिल्यानंतर तो अर्ज तुम्ही काय दिला आहे आणि माझ्याविरोधात काय ही करणार आहेत असं म्हणून दिनांक 26/10/2018 रोजी PSI रायखेलकर ही त्यांच्या ऑफिसमध्ये कार्य करीत असताना शासकीय काम करीत असताना PI बोंदर त्या ठिकाणी आले आणि त्यांचा दोन्ही हातानं गळा दाबून तू माझ्याविरुद्ध अर्ज देऊन वरिष्ठांना दिशाभूल करतोस का असं म्हणून मी तुला खलास करतो असं म्हणून त्यांचा गळा दाबून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना तू जर आणखीन काही पूल याची माझी तक्रार याबद्दल जर आणखीन कुणाला काही तक्रार दिली तर मी तुला बघून घेईल अशी धमकी वगैरे दिली आणि जीवे मारण्याची परत जर वाचला याच्यातून तरी तुला मी सोडणार नाही असं म्हणून जीवे मारण्याची पण धमकी दिली. या त्यांच्या सगळ्याच्या तक्रारीवरून त्यांनी काल दिनांक 2/11/2018 रोजी सदरबजार पोलीस स्टेशन येऊन स्वतः आमच्याकडे गुन्हा दाखल केलेला.